गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. अशी एक विचित्र घटना मी आज तुम्हाला सांगत आहे, जी दारूमुळे घडली होती आणि ती माझ्या मित्राने सांगितली होती. नमस्कार, माझं नाव तेजस जोगळे. ही घटना घडली आहे कोकण चिपळूण तालुक्यात. या घटनेला 5-6 वर्ष झाली असतील. कोकण म्हटलं की लोकांच्या एकच लक्षात येतं, तो म्हणजे कोकणातला निसर्ग. हिरवीगार झाडं, आंबे, काजू, कौलांची घरं, समुद्र, मच्छी, अजून भरपूर काही. पण जेव्हा रात्र होते तेव्हा कोकण काही वेगळंच दिसू लागतं. अशीच एक घटना घडली होती. काही दिवसांपूर्वी 5-6 पोरं आली होती. ते सगळे एका मित्राच्या लग्नाला आले होते. काही 4 व्हीलर घेऊन आले होते, तर काही 2 व्हीलरने आले होते. 12 ते 1चं लग्न होतं. सर्व मित्र लग्नात आले, भेटले, फोटो काढले, जेवण केलं, सगळं झालं आणि त्यांनी थोडा आराम केला. काहीतरी 5 वाजले होते. संध्याकाळ झाली होती. लग्नाची वरात बाहेर निघाली. लोक नाचू लागली. पोरपोरी सगळेच नाचत होते. रात्र झाली होती. काही जण फुल दारू पिऊन नाचत होते. गावातली लोक, मुंबईची लोक, त्यांची मित्रमंडळी पण नाचत होती. फुल एन्जॉय चालू होता. नाचत नाचत वराड घरापाशी आली. आता लोक नाचायचे थांबले होते. काहीतरी 10-10:30 वाजले असतील. त्या मुंबईवरून आलेल्या मित्रांना काय झालं काय माहीत, त्यांना अजून दारू प्यायची होती. म्हणून एका गावकरी माणसाला त्याने विचारलं की इथे दारू कुठे मिळते. त्या गावकरी माणसाने त्यांना ॲड्रेस दिला की कुठे मिळेल आणि तिथे कसं जायचं हेही त्यांना सांगितलं. त्या पोरांमधील एकाने 2 व्हीलर आणली होती. ते मग दारू आणायला दोघे बाजारात गेले. यांनी तर आधीच दारू प्यायली होती, तरी त्यांना अजून प्यायची होती म्हणून ते दारू आणायला गेले होते. पण त्या पोरांना काय माहीत की कोकण जेवढं सकाळी चांगलं दिसतं तेवढंच रात्रीचं ते भयानक होतं. ते दारू आणण्यासाठी गेले. काही नेमकेच लोक रस्त्यावर होते. त्या लोकांना विचारत विचारत ते दारूच्या दुकानापर्यंत गेले. त्यांनी दारू घेतली आणि ते दारू तिथेच पिऊ लागले. त्यांनी काही दारू मित्रांसाठीही घेतली. दोघे जण खूप चिंगायला लागले. दोघेही जण गाडीवर बसले आणि दोघेही निघाले. थोड्या वेळाने त्यांना टॉयलेटला आली म्हणून त्यांनी गाडी साईडला केली. ते टॉयलेटसाठी उतरले, पण त्या अंधारात त्यांना काही माहीतच नाही की आपण कुठे टॉयलेट करत आहोत. त्यातल्या एकाने कुठल्या तरी मोठ्या झाडासमोरच केली. एवढ्या रात्री कुठे थांबलोय, काय करतोय तेही त्यांना माहीत नव्हतं. दोघे गाडीवर बसले आणि निघाले. त्यांनी दारू प्यायली होती, मग काय, त्या अंधारात कोणाला पण शिव्याघाल करत जात होते. जोरजोरात गाणी म्हणत होते, गप्पा गोष्टी करत होते. गाडी जो चालवत होता त्याचं बोलणं चालूच होतं, पण त्याच्या मागे बसलेला मित्र मात्र काहीच बोलत नव्हता. गाडी चालवणारा मित्र बोलला, काय रे, काय झालं, बोलत का नाही आहेस, फुल नशा झाली की काय, अरे बोल बोल ना. मागचा काही बोलतच नाही म्हणून त्याने गाडी साईडला केली आणि बघतो तर काय, मागे बसलेला मित्र गाडीवरच नव्हता. त्याला काहीच समजत नव्हतं. तो त्याच्या मागेच बसून होता. गप्पा गोष्टी चालू होत्या, गाणी वगैरे चालू होती आणि हा अचानक चालत्या गाडीवरून उतरून गेला तरी कसा. त्याच्या मनात शंका येऊ लागली की तो दारू जास्त झाली म्हणून कुठे मागचा मागे तर पडला नाही ना. त्याच्या सारखं हे मनात येत होतं. मग त्याने गाडी फिरवली आणि तो त्याला शोधू लागला. तो बघत होता रस्त्यावर कुठे पडला तर नाही ना. जसा तो पुढे गेला तर त्याला दिसले की मित्रांसाठी घेतलेली दारू रस्त्यावर पडलेली आहे. ते पाहून तो घाबरायला लागला. परत तो पुढे गेला तर त्याची बुटं रस्त्यावर लांब लांबवर पडली होती. आता तर तो पूर्ण घाबरू लागला होता. तो थोडा चालत पुढे गेला आणि बघितलं की रस्त्याच्या पलीकडे काही झाडं आडवी पडली होती, जसं की त्याला तेथून कोणीतरी ओढून घेऊन गेलं असावं. ते बघून त्याने गाडी डायरेक्ट आपल्या मित्रांपाशी नेली, जे दारूची वाट बघत होते. त्याचे मित्र म्हणू लागले, एवढा का उशीर झाला तुम्हाला, आणि तो तुझ्या मागचा कुठे गेला, आणि तुला घाबरायला काय झालं. मग त्याने काय घडलं ते सगळं सांगितलं. काही गावकऱ्यांनाही त्यांनी सांगितलं. मग काही गावकरी त्यांच्या सोबत गेले. ते 4-5 जण मित्र आणि गावकरी त्याला शोधायला गेले. त्याच ठिकाणी गेल्यावर त्याचे काही कपडे पडलेले होते. ते त्या झाडावर लटकलेले होते. काही गावकरी म्हणू लागले की तुम्ही कोणाला त्रास तर नाही ना दिला, किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकीचं तर नाही ना झालं. मग तो गाडी चालवत होता त्याने सांगितलं
की आधी आम्ही दारू घेतली आणि तिथेच ती पिऊ लागलो. आम्ही मित्रांसाठी पण दारू घेतली होती. मग आम्ही पुढे निघालो. आम्हाला टॉयलेटला आली म्हणून आम्ही तिथेच थांबलो. टॉयलेट केली आणि पुन्हा घरच्या दिशेने निघालो. तेवढ्यात एक गावकरी म्हणाला, तुम्ही टॉयलेटसाठी कुठे थांबला होतात? दाखवा बरं. ठीक आहे म्हणत ते त्या गावकऱ्यांना त्या जागी घेऊन गेले. तसा एक गावकरी म्हणू लागला, अरे पोरांनो, तुम्ही कुठे लघवी केली माहीत आहे का तुम्हाला? अरे देवा, हे काय केलं रे तुम्ही? पिंपळाच्या झाडासमोरच तुम्ही लघवी केली. वरती तुम्ही शिव्यागाळ पण करत होता ना? तसा तो गाडीवाला बोलला, हो काका, आम्ही शिव्यागाळ पण करत होतो, पण मी नाही तिथे लघवी केली. माझ्यासोबत होता त्याने केली आणि काहीतरी शिव्या घालत होता. गावकरी म्हणाला, म्हणून तू वाचलास. तो तुझ्या मित्राला कधीच मागच्या मागे घेऊन गेला. तुला पण समजलं नाही. त्याला आता शोधून पण काही फायदा नाही. तो आता सापडणार पण नाही. घरी जावा. उद्या सकाळी येऊन शोधावं लागेल. नाईलाजाने त्या मित्रांना घरी जावं लागलं. ते सकाळ होण्याची वाट बघत बसले. जशी सकाळ झाली, काही गावकरी आणि त्यांचे मित्र त्याला शोधायला निघाले. रात्री जिथे झाडं वाकलेली होती, कपडे फाटलेले होते, त्या चिंध्या झाडांना अडकलेल्या होत्या, त्या दिशेने गावकरी आणि त्यांचे मित्र शोधत चालले होते. त्यांच्या नावाने हाका मारत जात होते. जसजसे पुढे आले तेव्हा त्यांना त्या मित्राचा आवाज येत होता. जेव्हा गावकरी आणि त्यांच्या मित्राने बघितले तर तो काटेरी झाडाझुडपात अडकून बसला होता. फाटलेले कपडे, खरचटलेलं त्याचं शरीर. कसाबसा त्याला बाहेर काढलं आणि त्याला दवाखान्यात घेऊन गेले. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.